नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कोकणामध्ये मालवणी वाटप म्हणजेच मालवणी कांदा खोबऱ्याची भाजणी कशी बनवतात ते बघणार आहोत। मालवणी वाटप करण्यासाठी मी इथे 2 कांदे उभे चिरून घेतले आहेत। 1 वाटी सुकं खोबरं घेतलंय, 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा धणे घेतले आहेत, अर्धा इंच आलं घेतलंय, 4 लवंगा आणि 4 काळी मिरी घेतली आहे। आपण जर डायरेक्ट गरम मसाला पावडर घालणार असू तर इथे जो खडा मसाला म्हणजे धणे, लवंगा आणि मिरी घेतली आहे ती नाही घेतली तरी चालतं। गॅसवरती मी कढई ठेवली आहे तापत, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊ। तेल थोडंसं तापल्यावर चमचाभर धणे घालूया, लवंगा आणि काळी मिरी घालूया आणि ढवळून घेऊ। यामध्ये आता कांदा घालूया, थोडंसं परतून त्यामध्ये आल्याचे तुकडे आणि लसूण पाकळ्या घालून घेऊया। आता हा कांदा, आलं लसूण आणि खडा मसाला तेलावरती छान लाल रंगावरती परतून घेऊया। आता कांदा लाल झाल्यावर पहिल्यांदा आपण ओलं खोबरं घालून घेणार आहोत। ओल्या खोबऱ्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असल्याने ते आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे। कांदा आपण खरपूस काळा केला नाही, कारण या खोबऱ्याबरोबर तो भाजला जाणारच आहे। त्यामुळे कांद्याला थोडा तांबूस रंग आला की ओलं खोबरं घालावं। ओलं खोबरं तांबूस रंगावर भाजल्यानंतर आपण आता सुकं खोबरं घालून घेऊया। आता हे सर्व जिन्नस एकत्र खमंग भाजून घेऊया। आता आपली ही मालवणी वाटपाची भाजणी खमंग भाजून झाली आहे। आपण गॅस आता ऑफ करूया। हे वाटप मी असंच डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे। आपल्याला पाहिजे तेव्हा वाटून घ्यायचं। तसेच पाणी न घालता सुकं वाटून पण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो। मग हा आजचा मालवणी वाटपाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा।